कधी ना कधी आपलं कोकणात जाणं झालंच असेल. पण यामध्येच काही अशा कथा आहेत जे आजही ऐकल्यानंतर आपल्या अंगावर शहारे येतात. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. उद्धव नुकताच त्याची 12वीची परीक्षा संपलेली होती. त्याने आपल्या मित्राला सांगितले की खूप दिवस झाले आपण कुठेही गेलेलो नाहीये, तर चल आता आपण माझ्या मामाच्या गावी जाऊ. त्याचं मामाचं गाव म्हणजेच कोकण. कोकणातच तिथे छानसं त्यांचं गाव होतं. उद्धवच्या मित्राने म्हणजेच शशांकने सांगितले, ठीक आहे, हरकत नाही, जाऊ. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता तो यांच्या घरच्यांच्या परवानगीचा, जो यांना सहजपणाने भेटला देखील. आणि मग काय, ठरल्याप्रमाणे यांनी ट्रेन पकडली आणि मुंबई सोडून सरळ आपल्या मामाच्या गावी हे पोहोचले. तिकडे रेल्वे स्टेशनवर पोहोचताच साधारण रात्रीचे 1:30 वाजले होते. काही प्रवासी निघू जाऊ लागले आणि तिथून स्टेशनच्या बाहेर येताच हे आपल्या मामांना फोन करू लागले. पण त्याच क्षणी त्यांना कोणीतरी दिसू लागले. ते पाहताच यांच्या गालावर हास्य येऊ लागले, कारण की इथे तर चक्क त्यांचा मामाच यांना गाडीने घ्यायला आला होता. उद्धवने त्याच्या मामाला एक मिठी मारली आणि ते दोघंही आणि उद्धवने त्याच्या मित्राची ओळख आपल्या मामाला करून दिली. आणि त्या भल्या मोठ्या रात्री हे तिघही त्या गाडीमधनं घरी जाऊ लागले. आजूबाजूचा सर्व परिसर पाहता उद्धव आणि शशांक अतिशय आनंदात होते, कारण की ते पाहत होते ते भले मोठे झाडं. तिकडे काही ठिकाणी आंबे देखील होते आणि चांगल्याच थंडीने आता जोर पकडला होता. घरी ते येताच ते घर पाहून पण फार खुश झाले, कारण की अक्षरशः मातीचे ते सगळे घर. मामीने त्यांचे स्वागत केले आणि यांना झोपायला सांगितले. सगळे झोपी गेले आणि दुसऱ्या दिवशी शशांक आणि उद्धव अक्षरशः आपल्या मामाला विचारू लागले, बरं मामा सांग, आता इथं फिरण्यासारखं काय काय आहे? मला माझ्या मित्राला सगळं काही इकडचं फिरवायचं आहे. कळत न कळत त्यांचा मामा सांगू लागला, तुला पाहिजे तिथे फिर, या गावात सगळे आपलेच आहेत, फक्त आपल्या मागच्या विहिरीच्या रस्त्याकडनं जाऊ नको. हे ऐकताच उद्धवनी आणि शशांकनी प्रश्न केला, का? आणि मामा सांगू लागला की तुला सांगणार नव्हतं, पण आता तुम्ही मोठे झालेला आहात म्हणून सांगतोय. असं बोलतात की त्या रस्त्याजवळ तिथे झाडाझुडपांमध्ये एक छोटीशी झोपडी होती. तिकडे एक आजोबा आणि आजी राहत होते. अशी अफवा पसरली की ते काळा जादू करायचे आणि गावातल्याच काही लोकांनी त्यांना तिथे ठार मारला. आणि तेव्हापासूनच त्यांची आत्मा तिथे भटकत असते. तिथे जोही कोणी जाईल तिथून ते पुन्हा कधी येतच नाही. सापडतात ते फक्त त्यांचे प्रेत. असं ऐकताच उद्धव आणि शशांक जोरजोरात हसू लागले आणि मामाला कदाचित त्याची ती चूक कळली होती. आणि त्यांचा मामा रागवत बोलला, काही असो, तुम्ही तिथे जायचं नाही म्हणजे नाही. एवढं ऐकताच मामा तिथून रागवून निघून गेला. मामीने दोन्ही मुलांची समजूत काढली आणि उद्धव आणि शशांक हे गावात फिरायला गेले. रात्र झाली आणि मामाला समाधान झाले की मुलांनी जे ऐकले. पण अचानकपणे रात्री 12:30च्या दरम्यान शशांक हा उद्धवला उठवू लागला आणि बोलू लागला, अरे यार, मला झोपच येत नाही, काय करायचं? आणि उद्धव विचार करू लागला आणि सांगू लागला, हे बघ, तसंही आपल्याकडे कॅमेरा आहे, आपण एक काम करू, मामाने सांगितलेल्या त्या सकाळच्या रस्त्यावर आणि जंगलामध्ये जाऊया का? ती झोपटपट्टी नाही असं सगळ्यांना सांगूया. एवढं बोलताच दोघंही तयार झाले, कारण की दोघांनी ठरवले होते
की भूत पिशाच हे सगळं काहीच नसतं. हे सगळ्यांना ह्यांना दाखवायचे होते. ठरल्याप्रमाणे हे यांची छोटीशी बॅग भरू लागले. त्यामध्येच चाकू घेतला, तिकडेच असलेली एक छोटीशी बॅटरी घेतली आणि उद्धवने शशांककडे त्याचा मोबाईल दिला. शशांचा मोबाईल यावेळेला चार्ज नव्हताच. हळूच मामाकडे ही नजर लावून बसले होते. कसे बसे करून ते घराच्या मागच्या दिशेने हे जाऊ लागले आणि बघता बघता यांना ती विहीर दिसू लागली. आणि उद्धव हा बोलू लागला, ते बघ, सरळ जायचे आपल्याला. ती झोपडी तिथेच कुठेतरी असेल. आपण जाऊन रेकॉर्डिंग करू आणि उद्या सगळ्यांना दाखवू की असं काहीच नसतं. एवढं बोलताच ते दोघंही जाऊ लागले. पण बघता बघता आता ते फार आत जाऊ लागले होते. साधारण 5 मिनिटं झाले असतील यांना झोपडी ही दिसत नव्हती. आणि अचानकपणे तिकडे पावसाने वेग घ्यायला चालू केला होता. थेंब थेंब पावसाचा तो थेंब हा पडत होता. त्यातच उद्धव बोलला, कदाचित आपण चूक केली येऊन. आणि शशांकने उद्धवच्या त्या खांद्यावर हात ठेवून सांगितले, चूक नाही, एकदम बरोबर दिशेला आलेलो आहेत. ते बघ काय तिकडे. उद्धवने समोर पाहिले तर त्यांनी पाहिले की अक्षरशः त्यांच्या समोरच एक छोटासा वाडा होता. ती जणू झोपडी देखील वाटत होती. दोघांना फार आनंद झाला आणि यांनी ठरवले की आता इथे जायचे आणि गावासमोरच खरे खोटे काय हे सगळ्यांना करून द्यायचे. सगळ्यांना सांगायचं की भूत वगैरे काही नसतं, ही सगळी अफवा आहे. दोघांनी हातात हात पकडला आणि आपल्याच त्या छोट्याशा कॅमेऱ्यामधनं फोटोज काढू लागले. ते हळूहळू त्या घराच्या दिशेने जाऊ लागले. बघता बघता ती झोपडी अक्षरशः तुटलेली जरी असली तरी आतून काही कंदील तिकडे जळत होते. नक्कीच इथे कोणीतरी असणार असे दोघांना वाटले. आणि ते आत जाताच पाहते तर तो वाडा अक्षरशः पडलेला होता. जणू तिथून कोणी वर्षानुवर्ष गेले नव्हते. त्यातच उद्धव हा जणू किंचायला लागला. शशांकने त्याला शांत करत विचारले की काय आहे. तेव्हा उद्धवने सांगितले, तो बघ तिकडे साप आहे. एवढं बोलता शशांक हसू लागला आणि बोलू लागला, एवढंच ना, काय तू पण घाबरतो. शशांक हा रेकॉर्डिंग करू लागला. तो हळूहळू करून वाड्याच्या जरा आत जाऊ लागला होता. उद्धव हा जणू आजूबाजूला बघण्यात व्यस्त होता. पण कळत न कळत तिची नजर खिडकीतून बाहेर जाऊ लागली तर त्याने पाहिले की किमान 2 पाय असलेला एक म्हातारा यांच्याकडे पाहत होता. तो स्पष्ट दिसत नव्हता. उद्धव त्याच क्षणी धावत बाहेर आला आणि बाहेर येता पाहतो तर बाहेर कोणीच नव्हते. कदाचित आपला भास असेल असे त्याला वाटले होते. तो पुन्हा एकदा त्या वाड्याच्या आतमध्ये गेला आणि ते पूर्णपणे पाहू लागला. बघता बघता त्यांना त्या सीड्या दिसू लागल्या. पण त्या सीड्यांमधनं त्याला दिसू लागले की वरच्या मजल्यावरनं कोणीचे तरी डोळे हे उद्धवला एकटक पाहत होते. उद्धव किंचाळू लागला आणि त्याच क्षणी वरती हात जाऊ लागला. वरती जाताच पाहतोय तर वरती कोणी नव्हते. पण असं होणं शक्य नव्हते, कारण की बाहेर तो दिसलेला म्हातारा आणि हे डोळे हे मुळातच खोटे नसणारच असे त्याला वाटू लागले होते. तो पुन्हा खाली आला आणि बाहेर शशांक हा उभा होता. त्याने शशांकच्या खांद्यावर हात ठेवला. शशांकने कळत न कळत आपली नजर मागे केली आणि ते दृश्य पाहताच उद्धवला धक्का बसला, कारण की शशांकचे तोंड हे अक्षरशः रक्ताने भरलेले होते आणि एका म्हाताऱ्या माणसासारखे दिसत होते. उद्धव त्याच क्षणी खाली पडला. त्याने आपली नजर ही बंद केली आणि मागून एक हात खांद्यावर उद्धवच्या पडला. उद्धवने त्याच क्षणी मागे बघितले तर त्यांनी पाहिले की तिकडे शशांकच होता. आणि शशांक विचारू लागला, काय रे, असं काय करतोय, वेडा झालास की काय. उद्धवने झालेला सगळा प्रकार शशांकला सांगितला आणि शशांक पोट हे पकडून हसू लागला आणि बोलू लागला,
आता तू पण या सगळ्यांवर विश्वास ठेवतो की काय? आणि त्यावरूनच ते तिथून निघून जाऊ लागले. पण बघता बघता त्या वाड्याच्या बाहेर पोचताच एक म्हातारा हा या दोघांना दिसू लागला. तो अतिशय उंचीने कमी होता. शशांक हा त्याच्याकडे पाहून हसू लागला. पण यापुढे जे होणार होते त्याची कल्पना यांनी केली नव्हती. अचानकपणे तो म्हातारा हा हळूहळू करून जवळ येऊ लागला. पण जवळ येतानाच त्याची उंची अक्षरशः वाढू लागली होती. एवढा की जर तो या दोघांच्या जवळ आला असता तर किमान हे दोघच त्याच्या कमरेला लागले असते. हे दृश्य पाहताच दोघंही धावू लागले. शशांकला तर विश्वास बसत नव्हता की भूत प्रकरण असं काही असेल, म्हणून तो कळत न कळत मागेच थांबला. पण बघता बघता त्यालाही ती चूक कळली, म्हणून तोही उद्धवच्या मागे तसाच धावू लागला. ते वाड्याच्या आतमध्ये आले, पण अंधारा असल्यामुळे उद्धव आणि शशांक हे जणू हरवून गेले होते. पण त्या क्षणी जोरजोराने आवाज येऊ लागला, उद्धव मला वाचव, उद्धव हे मला सोडणार नाही. उद्धवनी त्या क्षणी त्याच्याजवळ असलेली ती छोटीशी टॉर्च काढली आणि आजूबाजूला पाहू लागला. आणि त्याला दिसले ते 2 मोठे डोळे. ते पाहताच त्याच्या अंगात धडकी भरली. पण शशांक बोलला, अरे काय असं का करतोय, मीच आहे. आणि उद्धवने विचारले की तू असं का बोलला की वाचव. आणि शशांक बोलला, मी असं बोललोच नाही. यांना यांची चूक कळाली होती. शशांकलाही कळत न कळत मनात ही भीती वाटू लागली होती. पण मागच्याच दरवाजाच्या बाहेर कोणीतरी यांना दिसू लागले होते, कारण की यांना आता चक्क पैंजणांचा आवाज येऊ लागला होता. ते बाहेर येऊन पाहतात तर काय, अक्षरशः एक 30-32 वर्षाची स्त्री ही तिकडे उभी होती, यांना पाठमोरे करून. आणि तिच्या हातामध्ये जणू एक लाकडाला लागलेली अग्नी होती. तिने त्या क्षणी काहीतरी पेटवले. आणि ते दृश्य पाहताच हे दोघंही तिथून धावू लागले, कारण की त्या बाईने चक्क या दोघांची जणू चिताच पेटवली होती. यांना यांची चूक कळाली होती. आणि क्षणभरातच यांना त्यांच्या समोरूनच येताना एक म्हातारी दिसू लागली. ती म्हातारी अक्षरशः किमान 80 वर्षाची असेल. ती आपल्या कमरेवर हात लावून तशीच यांच्या जवळ येत होती. आणि त्याच वेळेला ती या दोघांजवळ आल्याने झालेलं सगळं प्रकरण विचारले. दोघांनी रडत रडत सांगितले. आणि त्या म्हातारीने सांगितले, घाबरू नका, इथे सगळं असंच होतं. काही लोक मरतात आणि काही वाचतात. हे ऐकताच या दोघांच्या मनात धीर आला. पण त्या क्षणी ती बोलली, मरणारे मरतात आणि आज तुम्ही देखील मराल. आणि बघता बघता तिने या दोघांचा गळा पकडला आणि ती यांना हवेत उचलू लागली. हे सगळं कमी होतं की काय, तर जणू त्या जंगलामध्ये आता भला मोठा पाऊस चालू झाला होता. वाचण्याची कोणतीच किरण दिसत नव्हती. पण कसंबसं करून या दोघांनी आपले प्राण तिथून वाचवले आणि ते पुन्हा एकदा धावून त्याच चितेजवळ जाऊ लागले. पण तिकडे उद्धवनी शशांकला खेचले आणि सांगितले की जर आपण जवळ गेलो तर नक्कीच हे आपल्याला तिथेच जाळतील. आणि कळत न कळत नाईलाजाने ते त्या वाड्याच्या आतमध्ये पुन्हा एकदा गेले. इकडे शशांक बोलू लागला, खरंच चूक केली आपण, नव्हतं यायला पाहिजे इकडे, का आलो काय माहीत. उद्धवही रडत होता. पण त्या अंधारामध्ये कळत न कळत उद्धव हा खाली पडला. शशांकने त्याला उठवले. पण उचलच्या क्षणी शशांक बोलू लागला, जरा काळजी घे. आणि त्या क्षणी तो एक क्रूर हास्य देऊ लागला. आणि मागून आवाज आला, उद्धव. उद्धवने मागे पाहिले तर त्याने पाहिले की तिकडे शशांकच होता. उद्धव त्या क्षणी कोणत्याही क्षणाचा विलंब न करता तो मागे शशांककडे धावू लागला. आणि मागे धावताच त्यांनी पाहिले
की ज्याला याने उचलले होते तो किमान एक 30 वर्षाचा मुलगा होता, ज्याच्या तोंडातून फक्त रक्त गळत होते. हे सगळे छलावे तर नाहीत ना, असं यांना वाटू लागले होते. ते त्या वाड्यातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होते, पण जणू तिकडचे सगळे दरवाजे हे बंद झाले होते. ते त्या दरवाजांना ठोठवू लागले आणि जोरजोराने बोलू लागले, कोणी आहे का? आम्हाला वाचवा, वाचवा आम्हाला. कोणताच प्रतिसाद येत नव्हता. तसंही उद्धवचा मामा बोललाच होता की असं काही झालं तर इथे कोण येत नाही. दोघंही रडू लागले. पण तिकडे उद्धव बोलला, ते बघ तिकडून कोण येतंय. आणि त्यांच्याच डोळ्या देखत तीच म्हातारी वरतून सीड्यांवरनं येऊ लागली. तिच्या डोळ्यात जणू आता वेगळेच राग होते. ती तिची काठी जोरजोराने आपटत होती, एवढी की सगळा वाडा हा जणू त्याने हलत होता. दोघांना मृत्यू हे त्यांचे दिसत होते. दोघांनी एकमेकांचे हात पकडले आणि आपले डोळे बंद करू लागले. पण क्षणभरातच शशांक बोलला, ते बघ ती खिडकी, ती उघडी आहे. उद्धव चल लवकर. दोघांनी कोणताच विचार न करता तिथूनच उडी टाकली. पण त्याच वेळेला त्या म्हातारीने मोठे हात करून उद्धवची पाठ मात्र चिरली. उद्धवच्या पाठीतून आता रक्त वाहू लागले होते. पण कसेही करून ते तिथून निघून गेले. बाहेर जाता तीच चिता त्यांना दिसू लागली होती आणि तीच बाई आता यांना किमान एक इशाऱ्याने बोलवत होती. शशांक हा कळत न कळत तिच्याकडे जाऊ लागला, जणू हिने तिला त्याच्या वशमध्ये केले होते. पण उद्धवचे दुखणे फार होते. उद्धव आपल्या पाठीला तसाच हात लावून होता आणि त्यांनी पाहिले की शशांक हा त्या बाईजवळ तसाच जात आहे. क्षणाचाही विलंब न करता उद्धवने आपल्या मित्राचे हात पकडला आणि तिथून लांब घेऊन गेला आणि त्याचे एक कान शीर वाजवले. त्या क्षणी शशांक हा शुद्धीवर आला आणि त्याला झालेला सगळा प्रकार सांगितला. आणि शशांक बोलला, मला खरंच माहित नव्हतं काय, आपण अडकलो रे, आपण अडकलो. त्याच वेळेला तिथे तो बाहेर असलेला म्हातारा यांना दिसू लागला. तो पुन्हा एकदा यांच्या जवळ येत होता आणि तो क्षणात हा पुन्हा मोठा होऊ लागला होता. या दोघांनी पळण्याचा निर्णय घेतला. ते तिथून धावू लागले आणि धावता धावता जणू 5 मिनिटाच्या अंतरावर आले. दोघांच्या मनात एक आनंद होता, एक धीर होता की आपण वाचलो. पण त्याच वेळेला शशांकनी तिकडेच असलेल्या एका विठावर पाहिले. बघता बघता तिकडे त्याला काहीतरी स्पष्ट दिसू लागले, तर त्याने पाहिले की तिकडेच त्या दगडांचा तो छोटासा वाडा होता, जिथून ते मगाशीच धावून गेले होते. येऊन जाऊन ते तिथेच येत होते. 2-3 वेळा चक्कर टाकले पण कोणताच उपयोग होत नव्हता. आता यांना यांचे मृत्यू दिसले होते. पण उद्धवला त्या क्षणी तिकडे छोटेसे दार दिसले. तिकडेच त्याच्या मागे एक छोटेसे झाड होते. पण इकडे जणू सगळे एकवटायला लागले होते. ती म्हातारी, ती बाई, तो म्हातारा, हे क्रूर हास्य देऊन जणू आता यांच्या मागे येत होते. इकडे दोघंही जाऊन त्या झाडाच्या मागे लपले. पण इकडे ते सगळे यांना शोधत होते. पण त्याच वेळेला उद्धवची नजर बंद होताच शशांकने त्यांचा तो मोबाईल काढला आणि समाधानाने हसू लागला आणि उद्धवला उठवले. हे बघ रे काय. उद्धवने देखील बघितले तर तो देखील हसू लागला. मनात एक भावना आणि जिवंत राहण्याची आस निर्माण झाली, कारण की यांनी पाहिले होते की यांच्या मोबाईलला मगाशी नेटवर्क नव्हता, तो आता चक्क नेटवर्क भेटलेला होता. शशांकने त्यांच्या त्या मामाला फोन लावला. सुरुवातीला तर कोणी उचलत नव्हते, पण देवाच्या कृपेने जणू यांचा फोन त्याने उचलला होता. झालेला सगळा प्रकार सांगितला आणि मामाने सांगितले, तुम्ही एक काम करा, तिकडेच एक सरळ जाऊन आंब्याचे झाड असेल, तिथे जाऊन लपा, मी येतोच. ठरलं. सांगण्याप्रमाणे हे तिथून उठू लागले, पण हळूहळू करून वाकून हे तिथून चालत होते.
कारण की एकही यांचा आवाज त्या भूतांना आणि मृत्यूला निमंत्रण देणार होता. ते तसेच वाकत चालू लागले आणि बघता बघता ते तिथून लांब जाऊ लागले. पण अचानकपणे शशांकच्याच पायाला एक भला मोठा दगड लागला. तो दगड लागताच शशांक हा जोरात पडला आणि तिकडेच भला मोठा आवाज झाला. सगळ्यांची नजर ही शशांक आणि उद्धवकडे गेली आणि सगळे हसू लागले आणि भला मोठा तिकडे येऊ लागले. बघता बघता उद्धवने शशांकला उचलले आणि तसाच पळू लागले. ते सगळे भूत त्यांच्या मागे तसेच येत होते आणि काही क्षणात हे दोघंही त्या आंब्याच्या झाडाजवळ गेले. पण झाडाजवळ जाताच ते तिथे बसताच त्यांनी पाहिले की तिकडे एक छोटेसे का होईना पण मंदिर होते. ते देवाचे आभार मानू लागले आणि क्षणभरातच देवाचे नाव घेऊ लागले. ते सगळे भूत ह्यांना तसेच पाहत होते, पण जणू वाऱ्यामध्ये ते सगळे अदृश्य होऊ लागले होते. उद्धव आणि शशांकने आपली नजर बंद केली आणि तसेच त्या झाडाला टेकून बसले. पण अगदी काही वेळातच उद्धवला आवाज येऊ लागला, उद्धव इकडे चल लवकर. उद्धवने त्या क्षणी डावीकडे बघितले आणि पाहिले की शशांक तिकडेच उभा होता आणि उद्धवला हात करून बोलवत होता. उद्धव उठणार, पण त्याच वेळेला त्याने पाहिले की शशांकचे ते पाय हे नव्हतेच आणि त्याची ती मुंडी यातून रक्त गळत होते. उद्धवला कळाले की हा शशांक नाहीच आहे. त्याने नजर पुन्हा एकदा त्याच्या बाजूला वळवली आणि तिकडे त्यांनी पाहिले की शशांक तर अक्षरशः गार झोपेमध्ये होता. ते सगळे इथे येणे शक्य नव्हते, कारण की इकडे एक मंदिर होतेच. उद्धव तसाच झोपी गेला आणि हळूहळू करून तिकडे ते सगळे छलावे दिसू लागले होते. ते क्रूरपणे यांना बोलवत होते. पण अचानकपणे मागून मशाली दिसू लागल्या. लोकांचा ओरडण्याचा हा आवाज येऊ लागला होता. कोणी उद्धव तर कोणी शशांकचे नाव घेत होते आणि हळूहळू करून हे सगळे छलावे जणू आता अदृश्य होऊ लागले होते. त्वरितच मागून यांना कोणीतरी येताना दिसले. उद्धवनी शशांकला उठवल्याने यांनी पाहिले की यांचा मामा किमान 50 गावकऱ्यांना घेऊन आला होता. त्याच क्षणी जसे हे जवळ आले आणि त्या आंब्याच्या झाडाजवळ आले, यांना खात्री पटली की हा यांचाच मामा आहे. उद्धवनी आणि शशांकने दोघांनी मिळून त्यांच्या त्या मामाला मिठी मारली. मामाने कोणताच शब्द न बोलता यांना तिकडून घेऊन जाऊ लागला होता. पण घेऊन जाताना देखील गावकरी सगळे मिळून हे मोठमोठ्याने देवाचेच नाव घेत होते. पण अक्षरशः गावामध्ये पोहोचताच त्यांच्या मामांनी उद्धव आणि त्याच्या मित्र शशांकला फार मारले आणि सांगितले की बोललो होतो तिथे जाऊ नका, तरी का गेलात. या दोघांनी आपली चूक कबूल केली आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी मांत्रिकाला बोलवले आणि एक छोटीशी पूजा ही उद्धव आणि शशांकसाठी घातली आणि लागल्यास त्याच दिवशी या दोघांना मामा मुंबईला घेऊन आला. हळूहळू करून ते हे प्रसंग तर विसरतच आहेत, पण कधीतरी मोठ्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकलेच पाहिजेत. नाहीतर यावेळेला तर यांचा मामा आलाच, तुमच्या वेळेला कोणी येईल असं नाहीच ना. कथा मला इंस्टाग्रामवर सांगा कशी होती. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.